तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. कधीतरी कळत न कळत एक चूक आपली किती महागात पडू शकते याचं चांगलं उदाहरण आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात आणि तिथे तुमचे कथाही पाठवू शकतात. वैशाली आणि राहुल अक्षरशः काही वर्षाआधी यांचे लग्न झाले होते. पण राहुलच्या कामामुळे सतत वैशालीला बदली करावी लागत असे. वैशाली एक फार मोठी डॉक्टर होती. तिच्या अनुभवामुळे तिला विविध प्रकारच्या हॉस्पिटल्समध्ये देखील लगेचच नोकरी भेटत असे. पण ज्या वेळेला राहुलने दुसऱ्या शहरामध्ये ट्रान्सफर घेतली तेव्हाच वैशालीने ठरवले की यापुढे आता नोकरी करायची नाही. खूप पैसे कमवले, आता फक्त आराम करायचा. राहुलचाही होकार होता आणि तशीच वैशाली आता घरीच राहू लागली. पण जेव्हा ते शहरामध्ये आले त्यांचा तो छोटासा बंगला पाहून वैशाली फार खुश झाली. कारण की राहुलने तिला सांगितले होते की आता आपण आयुष्यभर इथेच राहायचे, त्यात राहायला एवढा छान बंगला. वैशाली हळूहळू करून घरात जाऊ लागली आणि आतमधले दृश्य पाहताच ती हैराण झाली. कारण की अतिशय देखणा तो बंगला होता. पण आजूबाजूला फार लांब लांब पर्यंत घरं होते. जणू इकडे जवळ कोणी राहायला येत नसे असे यांना वाटत होते. आणि नेहमीप्रमाणे राहुल त्याच्या कामामध्ये आता व्यस्त होऊ लागला होता. रात्रीचे हे दोघं झोपी गेले आणि वैशालीला झोप येत नव्हती. ती आपल्या मोबाईलवर तशीच कामं करत होती. पण अचानकपणे तिला असे वाटू लागले की त्यांच्याच पायाच्या जवळ कोणीतरी बसले आहे. ती वरती उठून पाहते तर तिथे कोणी नव्हते. पण त्याच क्षणी पैंजणांचा तो आवाज ऐकताच वैशाली ही सावध झाली. इथे कोणता चोर तर घुसला नाही ना असं तिला वाटू लागले. तिने आजूबाजूला आपल्या मोबाईलच्या सहाऱ्याने बघितले पण तिथे कोणी नव्हते. राहुललाही जाग आली आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यात राहुल बोलला, हवेमुळे असे आवाज येत असतील, झोप. ते झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी बसून राहुल आपल्या कामात व्यस्त झाला. पण ती अशीच एक रात्र होती. वैशालीला जेवण बनवायला फार कंटाळा आला होता आणि वैशाली बोलली, राहुल ऐक ना, येताना काहीतरी आपल्याला खायला आण, कारण की मला जेवण बनवायचा फार कंटाळा आलाय. त्यात राहुल बोलला, मलाच फार उशीर होणार आहे. आज मला येता येईल की नाही तेही माहीत नाही. एक काम कर, तू बाहेरूनच मागव. त्यात वैशाली बोलली, मला काही माहीत नाही, तू येताना आणायचं म्हणजे आणायचं. आणि तिने फोन ठेवला. अर्धा तास किमान वैशाली अशीच रागवून बसली होती. पण अचानकपणे डोरबेलचा आवाज आला. वैशालीला वाटलं राहुल आला असेल. वैशालीने कळत न कळत दार उघडले आणि समोरचे दृश्य पाहताच तिला आश्चर्य होऊ लागले. कारण की समोर आपल्या हातात एक छोटीशी पिशवी घेऊन जणू एक डिलिव्हरी बॉय उभा होता. तो तसाच वैशालीकडे एकटक पाहत होता आणि वैशालीने विचारले, काय हो, काय पाहिजे? तिने एक छोटीशी बॅग ही वैशालीला दिली आणि निघू लागला. वैशालीने नजर खाली टाकली तर त्या पिशवीमध्ये डबे होते, तेही जेवणाचेच. ती खुश झाली कारण की तिला वाटले की ते राहुलने ऐकले आणि पाठवले. तिने समोर बघितले तर तो डिलिव्हरी बॉय जणू अदृश्य झाला होता. इकडे वैशाली ती राहुलला फोन लावू लागली पण फोन यावेळेला स्विच ऑफ होता. बहुतेक राहुलला जमणार नाही म्हणून त्यांनीच हे जेवण पाठवले असे तिला वाटू लागले आणि ती हळूहळू करून ते डबे
हे उघडू लागली, पण समोरचे दृश्य पाहताच त्या पिशवीमधले ती जोरजोराने किंचावू लागली. कारण की तिने पाहिले होते की त्या पिशवीमध्ये एका बाईचे मुंडके होते. हे पाहताच ते मुंडके हे वैशालीकडे पाहून जोरजोराने हसू लागले आणि अचानकपणे वैशाली बोलू लागली, नाही नाही. आणि वैशालीला इकडे जाग आली. हे सगळे काय होते ते तिला देखील कळत नव्हते. सहज नजर ही आपल्या घड्याळामध्ये टाकली तर रात्रीचे 12:30-1 वाजले होते आणि त्याच वेळेला पुन्हा एकदा बेल वाजली. वैशालीला वाटले की कोणीतरी तोच डिलिव्हरी बॉयच असेल. तिने आपल्या हातामध्ये काठी घेतली आणि दरवाजा उघडून मारायला गेली तर समोरचे दृश्य पाहताच तिकडे राहुल उभा होता. हे सगळे झाले तरी काय, असा प्रश्न राहुलने तिला विचारला. त्यात वैशाली बोलली की मी मस्ती करत होती. नजर ही राहुलच्या हातामध्ये टाकली तर त्यांनी जेवण आणले होते. दोघंही जेवून गेले आणि झोपी गेले. अचानकपणे वैशालीला गळा हा दुखू लागला आणि ती त्याच क्षणी आरशामध्ये जाऊन पाहू लागली तर तिला रडावे की तिथे जमिनीवर कोसळावे असे तिला वाटू लागले. कारण की तिने पाहिले की मगाशीच त्या पिशवीवर तो हात देखील इकडे आला होता, जिने वैशालीचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला होता. जणू तेजेच चट्टे तिच्या गळ्यावर उठले होते, पण ते स्वप्न होते. हा सगळा काय प्रकार आहे हा तिला देखील कळत नव्हता. ती त्याच क्षणी तिथे झोपी गेली, पण झोपी जात असतानाच तिचे पांघरून कोणीतरी खाली खेचले. तिचे ते पांघरून तिनं पुणे वरती घेतले पण पुन्हा खाली खेचले. पण तिकडेच त्यावेळेला कोणीतरी तिच्या कानशीर वाजवली. तिने सहज नजर ही वरती पंख्याजवळ टाकली आणि तिची बोबडी जणू वळू लागली. कारण की ती पाहत होती की त्या पंख्यावर एक काळी सावली बसली होती आणि हळूहळू करून ती मानवी रूप घेऊ लागली. ते इतके विचित्र बाईचे रूप आता तिला दिसू लागले होते. त्या बाईने एक लाल साडी घातली होती आणि तिचे ते केस हे जणू त्या पंख्याच्याही खाली लटकत होते. आणि सगळ्यात भयभीत दृश्य म्हणजे तिचे ते पाय हे वरती अक्षरशः गोल गोल फिरत होते आणि तिची ती पांढरी नजर ही वैशालीकडे तशीच पाहत होती आणि ती एक क्रूर हास्य देऊ लागली आणि ती जोरजोराने बोलू लागली, तुला मी सोडणार नाही, तुझा जीव घेईन तुझा. वैशालीने राहुलला उठवले आणि राहुलला हे ते समोरचे दृश्य दिसले. दोघंही किंचावू लागले आणि घराच्या बाहेर जाऊ लागले. वैशाली त्या क्षणी जोरदारपणे जमिनीवर पडली. राहुलने उचलण्याचा प्रयत्न केला आणि दवाखान्यात नेले. दुसऱ्या दिवशी वैशालीला शुद्ध आली, पण जणू ती एकच बडबडत होती, ती बघा, ती मला सोडणार नाही, ती मला मारून टाकेन. आणि चित्रविचित्र हास्य देऊ लागली. राहुलला कळले की हा काय प्रकार आहे आणि राहुलने सांगितले की यावर आता एकच उपाय. जवळच्याच एका मांत्रिकाला बोलवण्यात आले आणि मांत्रिकांनी सांगितले की ही जी कोणी बाई हिच्या अंगामध्ये आहे आणि हिला भीती दाखवते, ही हिला सहजासहजी सोडणार नाही, म्हणून एक छोटीशी पूजा घालावी लागणार. इकडे मांत्रिकांनी त्या पूजेची तयारी केली. एक मोठे लिंब हे तिथे ठेवले, त्यावर हळद कुंकू आणि पिना टोचवल्या आणि आपल्या साहित्यांसह वैशालीला समोर बसवले. त्या मांत्रिकाचे काही शिष्य देखील आले होते. त्यांनी देखील वैशालीला तसेच पकडून ठेवले आणि वैशालीला तो मांत्रिक विचारू लागला, सांग तू कोण आहेस, सांग. पण वैशालीच्या चेहऱ्यावर कसलाच हावभाव नव्हता. पण त्याच वेळेला वैशालीचे फक्त हात तिने झडकले आणि ते दोन्ही विद्यार्थी आजूबाजूला जाऊन पडले. तिच्या अंगातल्या त्या शक्तीचा अनुभव मांत्रिकला आला होता. पण मांत्रिकाने कोणताही वेळ न डवचता त्याच्याजवळ असलेला एक अंगारा काढला आणि तो वैशालीच्या अंगावर फेकला
आणि वैशाली जणू किंचावू लागली आणि बोलू लागली, सांगते मी कोण आहे. पण पण तुम्ही मला काही करू नका. मांत्रिकाने वचन दिले आणि ती वैशाली अक्षरशः हसत ही हवेमध्ये तरंगू लागली आणि बोलू लागली, आजपासून 2 वर्ष आधी मी या बाईच्या हॉस्पिटलमध्ये गेली होती. मला वाटले की माझे प्राण वाचेल. मला एक भयंकर आजार झाला होता. उपचार घेत असताना कळत नकळत मी बेशुद्ध झाले. पण मला आवाज ऐकू येत होता की मला कोणताच आजार झाला नव्हता. मला या बाईने म्हणजेच त्या वैशालीने हे चित्रविचित्र औषधं देऊन आजारी पाडले, जेणेकरून जेव्हा मी इकडे येईल तेव्हा माझी किडनी काढून ही विकता येईल. पण दुर्दैवाने ही मला गोष्ट फार उशिराने कळाली. त्यांनी माझ्या किडन्या काढायचा प्रयत्न करू लागले, पण मी जागो होऊन यांना मारण्याचा. पण शेवटी मी भूलच्या अवस्थेमध्ये होते. या वैशालीने आपल्या हातामधल्या असलेल्या एक छोटीशी कैची माझ्या गळ्यात खुपसली आणि एवढंच पुरेसं नव्हतं, हळूहळू करून मारून टाकले आणि फाईलमध्ये लिहून टाकले की आम्ही याला वाचवू शकलो नाही. मी तेव्हाच ठरवले की या वैशालीला सोडायचे नाही. आणि अशीच ही जाताना हिला माहीत नव्हते की ही कळत न कळत माझ्याच आजूबाजूच्या शहरामध्ये आली आहे. म्हणूनच माझी ताकद फार वाढली. आणि ती हसत बोलू लागली, मी आता हिला सोडणार नाही, हिचा जीव घेणार. हळूहळू करून ती आकाशात जणू हवेमध्ये तरंगू लागली. मांत्रिक हा तिला समजवत होता. त्या तिकडे वैशालीचा नवराही. जाऊ द्या, चूक झाली तिच्याकडनं. पण शेवटी आत्माच ती. तिच्यावर भरपूर अत्याचार झाले होते. तिने हळूहळू करून आपला एक हात पुढे केला आणि जवळचीच एक सुरी तिच्या हातामध्ये आली. तिने आपले हात दोन्ही कापले आणि मध्येच वैशाली किंचळत होती. आणि पुन्हा ती आत्मा ती दुसरा हात कापू लागली. सगळे रक्त खाली पडू लागले. आणि तिकडे वैशालीचा नवरा तिच्या जीवाची भीक मागत होता. जाऊ द्या, काही चूक झाली असेल तर मी तुमची क्षमा मागतो. कायद्याने मी हिला शिक्षा देईल, पण हिचा जीव सोडा. पण ती बाई कुठल्याच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने एक नजर ही त्या राहुलकडे टाकली आणि जणू तिच्यावर तिला तरस आली. म्हणून तिने शेवटचा वार म्हणून आपल्याच त्या कमरेवर आणि पायांवर सोऱ्यांचा वार केला. आणि त्याच क्षणी सगळे काचा फुटल्या आणि वैशाली ही खाली पडली. जणू ती आत्मा ही काळ्या सावलीच्या रूपातून घराच्या बाहेर जाऊ लागली आणि कायमची अदृश्य झाली. क्षणाचाही विलंब न करता तिला हॉस्पिटलमध्ये नेले. 2-3 दिवसांनी वैशालीला शुद्ध आली. पण वैशाली ही हालण्याच्या मनस्थितीत नव्हती. आणि काही दिवसांनी समजले की वैशालीला आता कायमस्वरूपी लकवा झालेला आहे. ती आता तशीच एका खाटवर बसणार आणि आपलं पूर्ण आयुष्य काढणार. तर काय वाटतंय तुम्हाला? त्या हाडळीने जे केलं ते योग्य केलं की अयोग्य? आणि वैशालीसारख्या लोकांचं काय, जे थोड्याशा पैशांसाठी अशा लोकांचा जीव घेतात, ज्यांची काहीच चूक नसते? ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.